सगळ्यात मोठी बातमी मुख्यमंत्री शिंदे सोबत गेलेल्या आमदारांना पराभूत करण्यासाठी म्हणून ठाकरे गटाने रणनीती आखली. जिथे पक्षाकडे उमेदवार नाहीत अशा 7 ते 8 जागांवर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना उमेदवारी दिली जाणार आहे. तसं जिथे संघटना बळकट आहे अशा ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 2024 विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरे गट लढला तर 2019 मध्ये जिंकलेल्या जागांवर उद्धव ठाकरे गट दावा करणार आहे. आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची आणि तितकीच मोठी बातमी राजकीय विश्वातून. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, मुख्यमंत्र्यांसोबत जे जे आमदार गेले त्यांना पराभूत करण्यासाठी आता ठाकरे गटानं कंबर कसलेली दिसते. सुवर्ण हा प्लॅन जवळपास ठरलाय, त्याच्यासाठी चाचपणी ठरलेली आहे, सुरू पण झालेली आहे. 2019 मध्ये ज्या जागा आहेत त्या जागांवरती उद्धव ठाकरे दावा ठोकतील आणि 2024 विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीबरोबर जातील. याच्यासाठी तयारी म्हणून जे शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्या आमदारांना हरवण्यासाठी तेथील जिथली संघटना मजबूत आहे त्या त्या विभागात त्यातील मजबूत पदाधिकारी ज्याची संघटनावरती प्रभुत्व आहे, ज्याचं नेतृत्व चांगलं आहे, त्याला तिकीट देण्याची चाचपणी सुरू झालेली आहे आणि हा प्लॅन ठरलाय. ज्या ठिकाणी संघटना कमकुवत आहे अशा ठिकाणी बाहेरचा उमेदवार आणायचा आणि त्याला संधी द्यायची आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. आपल्याला माहिती आहे कोकणात सुद्धा ही चाचपणी सुरू झालेली आहे, कारण कोकणात तशी फूट जास्त पडलेली नाही. अशा स्थितीमध्ये तिकडच्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देता येईल का याची चाचणी उद्धव ठाकरे गटाने सुरू केलेली आहे आणि हा एक मोठा रणनीतीचा भाग म्हणून पाहिला जातो उद्धव ठाकरे गटाकडून. आणि याच्यासाठी उमेदवारांच्या चाचपणीला त्यांची सगळा जो अहवाल आहे तो सुद्धा मागवला जातो. ठीक, धन्यवाद शिवाजी संपूर्ण माहितीसाठी. तर शिंदे गटाला हरवण्याचा चंग ठाकरे गटानं बांधलेला आहे, त्यासाठीची रणनीती आखायला सुरुवात झालेली आहे. काय रणनीती आहे ठाकरे गटाची बघा. माहीमध्ये सरवणकरांविरोधात विशाखा राऊत यांना तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे, तर मागाठाणेत प्रकाश सुर्वेंविरोधात विनोद घोसाळकरांचं नाव सध्या चर्चेत आहे. तर भायखळ्यामध्ये यामिनी जाधवांविरोधात स्थानिक नगरसेवकाचा शोध घेतला जातोय. कुणाला नेमकं इथे उमेदवारी देता येईल त्याची त्याबाबतची रणनीती आखली जाते. पाटणमध्ये शंभूराजांविरोधात हर्षल कदम यांचं नाव सध्या चर्चेत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Z24 तासला सूत्रांना ही माहिती दिलेली आहे, ठाकरे गटानं आपली रणनीती आखलेली आहे. माहीमध्ये सरवणकरांविरोधात विशाखा राऊत यांचं नाव सध्या चर्चेत आहे. कुठल्या कुठल्या भागात ठाकरे गटानं कुठल्या उमेदवारांची नावं सध्या आपल्याला कुठल्या उमेदवारांना कुठल्या नेत्यांना उमेदवारी देता येईल त्याची रणनीती आखलेली आहे, चाचपणी त्याची सुरू आहे. Z24 तासला सूत्रांकडून ही माहिती मिळते.